मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केल्यानंतर काही सावत्र भावांच्या पोटात दुखायला लागले. तुम्हाला त्यांच्यापासून सावध राहायला हवे असे आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिला वर्गाला केले आहे. त्याचवेळी खबरदार, आमच्या लाडक्या बहिणींच्या पैशांकडे नजर ठेवली तर तुम्हाला माफ करणार नाही असा इशाराही त्यांनी विरोधी पक्षांना दिला आहे. शिर्डीमध्ये लाडकी बहीण योजना लाभार्थी सन्मान सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार मोनिका राजळे, आशुतोष काळे, माजी खासदार सुजय विखे पाटील, सदाशिव लोखंडे, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ उपस्थित होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, विरोधी पक्षाचे नेते सत्तेत आले तर लाडकी बहीण योजना बंद करणार आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख अनिल वडपल्लीवार उच्च न्यायालयात गेले आणि सांगितले की लाडकी बहीण योजना, मोफत शिक्षण योजना, पिंक रिक्षा योजना, मोफत सिलेंडरची योजना अशा योजनांमुळे पैशांचा चुराडा होतो आहे, त्यामुळे या सगळ्या योजना स्थगित करा. आम्ही मोठा वकील उभा केला आणि योजनांवर स्थगिती येऊ दिली नाही असे स्पष्ट केले.